शरद पवारांनी दिलं नाहीये, अच्छा ते चालले असं मला वाटतं, अजूनही चालले असं मी सांगतो. जाणार ते ऐनवेळी काय घडलं तर मला सांगू नका, सांगू नका. आता या क्षणाला आपण जेव्हा बोलतोय त्या क्षणाला अजित पवार बॅगा भरून तयार, बॅगा भरून तयार. सर तुम्ही अजित पवारांविषयी मात्र ते भाजप सोबत जाणार असं ठासू सांगता तुम्ही? मी नाही सांगताय, ते सांगताय. नाही नाही ते कुठे काय बोलत, ते म्हटलं मी राष्ट्रवादी सोडणार नाही असं त्यांनी मरेपर्यंत सोडणार असं त्यांनी त्यांचं वाक्य असं त्यांनी नाही बोलले असं. तुम्ही नीट ऐकत नाही सर, त्यांचं वाक्य मी तुम्हाला सांगतो. हो, जीवा जीव असेपर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहणार. बरोबर, याचा अर्थ जीवा जीव असेपर्यंत मी भाजपमध्ये जाणार नाही असं नाहीये. जीवा जीव असेपर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, ओके, ते राष्ट्रवादी काँग्रेसच घेऊन जाणार ना भाजप बरोबर. आणि मी नाही म्हणत आहे, तुम्ही कोणालाही विचारा या तुमच्या सगळ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना. बरं, आता पण एक दोन नेते मला भेटले, म्हणजे कधी जातात कधी जातात. आता संध्याकाळी ते येणार आहेत म्हणे अजित पवार. बरं, सॅटर्डे तिथे विचार तुम्ही त्यांना. पण माझ्या मते हा निर्णय लागला हो सुप्रीम कोर्टाचा. बरं, आणि जर हे गेले शिंदे, हो शिंदेना राजीनामा द्यावा लागला. बरं, तर अजित पवार सज्ज आहे यांच्याबरोबर जायला भाजप. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट भाजपबरोबर जाणार आणि ते मुख्यमंत्री बनणार. आता एक त्याला राहिलर आहे, शरद पवार हुशार आहेत. बरं, गेल्या वेळेस शरद पवारांनी त्यांना थांबवलं. हो, आता शरद पवार काय चमत्कार करतील हे मला माहित नाही. बरं, ते थांबू शकतात त्यांना. ओके, पण ते ऐकतील की नाही माहित नाही, कारण एवढी महत्वाकांक्षा त्यांची झाली आहे मुख्यमंत्री व्हायचं मुख्यमंत्री व्हायचं. पण मी तुम्हाला सांगतो, मी जर अजित पवारांचा मित्र असेल किंवा सल्लागार असेल, मी त्यांना सांगेन तुम्ही ही राजकीय आत्महत्या करू नका. बरं, तुम्हाला एक वर्षासाठी किंवा 11 महिन्यासाठी मुख्यमंत्री पद मिळेल, त्याविषयी जरा लॉंग टर्मचा विचार करा. पण अजित पवारांना अन्याय झालाय असं मला वाटतं. बरं, 2004 सालीच त्यांना मुख्यमंत्री पद मिळायला पाहिजे होतं, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार यांच्यापेक्षा जास्त 72 आमदार होते जवळपास आणि 10 वेळा. शरद पवारांनी दिलं नाहीये, अच्छा ते चालले असं मला वाटतं, अजूनही चालले असं मी तुम्हाला सांगतो. जाणार ते ऐनवेळी काय घडलं तर मला सांगू नका, सांगू नका. आता या क्षणाला आपण जेव्हा बोलतोय त्या क्षणाला अजित पवार बॅगा भरून तयार, बॅगा भरून तयार.